मॅडमला काहीतरी वेगळं आवडलेलं आहे. काय रे हे? वन पीस आहे. घालून दाखव, घालून दाखव. पूर्ण घाल असं बॉडीवरती. छान आहे ना हा? मस्त आहे. 750 ला दिला बघा हा पूर्ण मोठा आहे. असं वाटतं 1000-1500 असेल. 1000-1500 पण हाच ड्रेस पुढे गेलो अजून पुढे तर तो 600 ला बोलला आम्हाला. नमस्ते सर्वांना. नमस्ते बोला. नमस्ते. आज आम्ही कुठे चाललोय फिरायला? आज फिरायला चालली आहे. आज आम्हाला काजल बोलली एका ठिकाणी जायला. बँड्रा लिंकिंग रोडला हिला जायचं होतं आणि शॉपिंग करायची होती हिला. तर आम्ही चाललो आहे आणि आज आमचा कॅमेरा कोणी पकडलेला आहे? कॅमेरामॅनने. हवेतल्या कॅमेरामॅनने. हवेतला कॅमेरा. तुम्ही समजून जा कोण आहे ते येऊ नाही शकत पण आम्ही जाणार आहे, शॉपिंग करणार आहे. तुम्हाला जरा मार्केट पण दाखवूया की तिला काय. मी तर फर्स्ट टाइम तिकडे जातोय, मी कधी गेलो नाही. काजल पहिली जायची फॅमिली बरोबर, तर तिला वाटलं तिकडे शॉपिंग करायला म्हणून मम्मीला पण घेऊन चालला. आमच्या दोघांसाठी फर्स्ट आहे, काजलसाठी रेग्युलर आहे. दिल आमची झोपली आहे. दिल आमची झोपली आहे बघा, बाजूला झोपली आहे. रिक्षा बाहेरून रिक्षा 300 रुपयात जाते आणि ओला उबेर मध्ये कुपन मारून 280 ला जाते, म्हणजे आमच्या घरापासून. तर चांगली आहे. आता आम्ही जातो. ऑलमोस्ट संध्याकाळचे 4 वाजले. आता तुम्हाला जर्नी दाखवतो. काजल कुठे? काजल चला. रेडी? चला. आता आपली गाडी येईल पुढे. बस. मम्मी पण येते. थांब. मम्मी कुठे गेली? आई गेली आहे सँडल चेंज करायला. काय रे, कोणती चप्पल घालणार आहे ती? मम्मी घरातली चप्पल घालून आलेली आतमध्ये. बस. हे घे, हे हात घे. 353. काजल, तरी किती दिवसांनी राईड आपला मुंबईची? म्हणजे मुंबईची की बँड्राची? मुंबईची. आता ह्याच्या अगोदर आपल्या गाडीच्या गावच्या गाडीमध्ये होतो ना. 1 महिना तरी झाला. 1 महिना. हो, मीडियम साईज. वाईट चांगला आहे आपण. हा वाला ना. लेदर कसं देतं? कपडा चांगला आहे का? चांगला आहे. तू आली होती इकडे कधी? हा 350 आहे ना. आणि हा इकडे लेदर आहे ना, हा 400 ला देतात ना. मी हा काढलेला आधी, पण तुम्ही व्हाईट नाही बोलताय ना, म्हणून मी ठेवून दिला परत. ते शॉर्ट बघा, हे पण हे कितीला बोलले ते? 250. तरी तुम्ही इथे बार्गेनिंग करा. बार्गेनिंग करून रेट कमी खाली होतो. पहिल्या शॉपमधून आपण हे 2 घेतले आणि हे 2 घेतले ना. शॉर्ट्स घेतले 2. हे कोणाला घेतले माहिती का? कोणाला? मामाला घेतले. हाँ, मामाला आम्ही एक गिफ्ट. त्याच्या हस्बंडला एक गिफ्ट है, त्यांना गिफ्ट है ना. 4 ले लो क्योंकि अभी इसका रेट बढ़ने वाला है. तुम अभी नेक्स्ट टाइम आएगा ना, तुमको 250 के नीचे नहीं मिलेगा. इतना मैं बोलता हूँ. चांगला वाटतो का तो? तू घालशील काय? ताईचा होता लहानपणी. होता ना. तिन्ही मॉडेल भारी आहे. चल. दो कितीला बोलणार रे? 300. या मॅडम टी शर्ट स्पेशल उडी जंपसूट मॅडम. किती रुपयाला दिला? 250. आवडेल का? मी बरोबर आहे तिला. कमी कमी करतात का विचार? हा, मी बरोबर आहे का? असं असं घालून दाखव. बरोबर आहे आम्ही. हा पण छान वाटतो तुझ्या. असं घालून दाखव, घालून दाखव. बाजूला बाजूला.
हे प्राइस काय 250. घे तुला आवडतं तर घे. हा पण हा छान आहे ना फ्लावरवाला. काढ काढ. रेड आणि बॉडीवर ठेव. मस्त आहे. घे 1-2 घे तुला. ब्लॅक हवा काय? हे 2 घेतले ना. हा नको काजल, नॉर्मल वाटतं. हे 2 कलर बघून घ्या, ऑपोजिट घे. हे 3 झाले ना. मॅडमला काहीतरी वेगळं आवडलेलं आहे. काय रे हे? 1 पीस आहे. कुठे घालणार महाबळेश्वरला. मम्मी? हे बघ काय घेतलं याने. हे त्याच्यावर काय जॅकेट. जॅकेट कैसा है? पाहिजे काय? और ये नहीं है पॅटर्न. ते खाली लेंगा घालायचा आहे ना. लॉंग खालपर्यंत येणार, इथपर्यंत येणार. बघ लाव. दाखव दाखव, लावून दाखव. इकडे फिर, इकडे फिर. हे बघ. अले किती रुपयाचा घेतलं रे? 250 तो पण. 1000 रुपये. हे कितीला दिले रे? 150. मम्मी कुठे आहे? बॉडी स्ट्रेचेबल आहे, बॉडी शूट आहे. अरे घेते काय? कैसा है? हे बॉडीला लाव, असं लाव. वो 150 दे रहा है. ये क्या है? बॉडीला लावून दाखव. 250. हे लावून दाखव, लावून दाखव. चांगले आहेत ना? छान आहे ना? हे मी ते 2 कलर कोणते दाखव? आइए इधर 500 वाले का 350 का सेल है इधर. बोलो बेल बॉटम में जॉगर्स कार्गो बोलो इधर. ये लड़की का है, गर्ल्स का है क्या बॉयज का है? मार्केट कसं लागलं आहे गर्ल का नहीं है, बॉय का है. बोलो 350 इधर. नया माल है लोगों को. वाले का 350 इधर है. कमी करायला लागेल. मीडियम साईज मध्ये आहे, हा मोठा आहे. हा घालून दाखव. चांगला आहे ना? मीडियम साइज है. हाँ मिलेगा मैडम, ये लो ना. कलर ये वाला चाहिए, यही है क्या? वही है सेम. ये लो मैडम. खोल खोल, ते खोलून बघ. वो नहीं ये होता. आगे आगे. हा व्हाईट वरती पण चांगला वाटेल. हाँ व्हाइट लेगिंग्स घालायचा. अंकल ये दो. ये दे दो. घालून दाखव, घालून दाखव. पूर्ण घाल असं बॉडीवरती. छान आहे ना हा? हा मस्त आहे. ह्याच्यावरती व्हाईट शूज पण चांगले वाटतात. ते बघ, हे बांधायचं हे आहे. बांधायच्या पाठी आहे ना मम्मी. छान आहे ना हे. इकडे स्कॅनर, आम्ही सर्व गुगल पेच करतोय ना. हो. आता इकडे असं स्कॅन करायचं आणि इकडे 500. काय म्हणतं त्याला? कुर्ती. हे देखो. काही चप्पल घ्यायची होती ना रत्नागिरीला तुम्हाला. कुठे आहे? घरी घालायला स्लीपर. ती कोणत्या साईजची आहे? हे साईज. खालचं खालचं मोठा. ये वाला, ये वाला. लास्ट वाला का बघे बघते. ये खूप मोठा आहे ना, ये साईज रेंज 450. साइज बड़ा है इसका, पैर बड़ा है इसका. त्याला बघूनच कळलं. माझे साईज कधी कधी भेटत पण नाही.
बसली आजूबाजूला गर्दी किती आहे? किती गर्दी आहे बघ. घालून बघा अजल, घालून बघा. म्हणजे छान वाटत है ना. मी वन पीस वगैरह पे भी और औसम लगेगा भाई. क्यूट आहे ना. दे दो. और एक माजी के लिए कुछ मम्मी घालायचे का? नहीं, ऐसी नहीं, कोई डिफरेंट डिजाइन वगैरह दिसतो ना. तुला आवडले का कोणते अजून वेगळे? नाही, मस्त वाटतात नाही. और ये ऐसे में, ये फुल साइज वगैरह में तो हा छान आहे ना. आपला लिंकिंग रोडचा मार्केट कुठे? लिंकिंग रोडचा मार्केट इकडून आम्ही सर्व शॉपिंग केली. असं स्ट्रेट जाऊन परत आलो ना आपण. इकडे पण मार्केट आहे. आता आपण कुठे चाललो? हिल रोडला. इकडे आपण काय ऑब्झर्व केलं? टॉप, ड्रेस, शूज, सॅन्डल्स वगैरे. आणि आणि लखनवी ड्रेसेस भरपूर आहेत. आणि लकीली आम्हाला ना द्यायचाच भाव सांगितला. आम्हाला काय जास्त सांगितलं नाही है ना. म्हणजे मला ठीक वाटलं. जास्त महाग पण नाही, अफोर्डेबल प्राईस आहे इकडे है ना. आता आपण कुठे चाललो? हिल रोडला. आणि इथे जेवढी शॉपिंग झाली तेवढी तुला कशी वाटली? मस्त, खूप रिझनेबल रेट आहे आम्हाला टॉप्स. आणि आवडणारे घेतले सर्व, असं नाही की नाही आवडत तरी घेतले. तेव्हा आपली पहिली शॉपिंग काय होती? साड्यांची. हां, साड्या, ड्रेस. आता कुर्ती आणि जीन्सवरचे टॉप्स. पण चांगले आहे, ट्रेंडी आहे तिकडे आहे ना. त्या बोलली लिंकिंग रोड पण फिरायचा आणि अजून ऑप्शन्स बघायचे असेल ना, हिल रोडला यायचं. दोन्हीकडे फिरायचं आहे. आणि जवळच आहे, 5 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे. म्हणजे 1 किलोमीटरवर आहे. हां. गर्दी बघा, गर्दी. म्हणजे इकडे संपला का? ते पोलीसच्या इकडे संपला ना. खाली कुर्ती दिसली ना. झाली सर्व शॉपिंग. शॉपिंग आता होत आले. थोडे आता ड्रेस बघायचे, सूट. एवढं सर्व घेतलं. एवढेच आले, तिथे एकटीलाच आहे. आता काय घ्यायला आली ती? म्हणजे गावाला, मुंबईला, सर्व ठिकाणी जायचं आहे ना, वापरायला पाहिजे ना आता घरात, त्याच्यासाठी. आवडला का? हा कितीला पडतो? 850. ओढणी एवढी खास आहे ना. हां, ओढणी ना नॉर्मल आहे बघ. ओढणी एकदम नॉर्मल आहे. कोणता पसंत केला? हा बघा, कितीला बोलतोय तो? 750. बघूया आपण बार्गेनिंग करून कमी करतोय का. अंकल बहुत लॉन्ग मिलेगा ना. चांगला आहे ना. आवडला का? बरोबर आहे. बरोबर आहे. पण चांगला आहे जरा ना. जरा rich वाटतं ना. जड जड अच्छा पैटर्न है. हे कितीला बोलतो? 750. हां. हे कप्तानी बोलतात ना. कप्तान नको पॅटर्न. मला. नको. फॅब्रिक पॅक. हा कितीला बोलतात? 600. 600. इकडे शॉपिंग चालू आहे पण गर्दी बघितली काय? आज संडे आहे ना. किती घेतले कपडे? 4 सेटवाला घेतलं, विथ पॅन्ट आणि एक अनारकली लॉंगमध्ये घेतलं. एक कितीला पडला? एक अनारकली 600ला ना. 6 4 24. 2400 इकडे झाले ना. 24. 2400 ना. हाँ, इतना धुंडा उधर बराबर नहीं था. ये यार ये इधर आ जाओ फिर आपका हे देखो इतना आहे. हाँ, ह्याला काय म्हणतात? ड्रेस. हाँ, ड्रेस मिला. गाड़ी है तो आप ये भी उठाते हो. हाँ, अभी फंस जाएंगे. हो गया आपका. हाँ, आता चाललो घरी. चाललं बरोबर आहे. पार्टी आहे कर. टू 522. 2522. झोपली
काय रे दमली नाही दमलो नाही आहे, मग लय शांतता आहे ना जरा. आरामात ना. आता कुठे गाडी आली? आता आली विद्याविहारला आली असेल, घाटकोपर येईल. पोचू आपण आता 17 मिनिट आहेत. हा. लाईट्स ऑफ झोप. आता इकडे आम्ही आलो आहे लिंकिंग रोडला जाऊन, हिल रोडला जाऊन. इथून बरोबर इकडे बघा एवढी भूक लागली ना, काहीच खाल्लेलं नाही आहे. दुपारी जे जेवून निघालो, किती वाजता? 4 वाजता निघालो. दुपारी जेवून निघालो आपण, पण आधी गंमत काय झाली ते तरी सांग. हे बघ, काय हे बघ. घसरली. 4 आणि आता 8 वाजते, बरोबर 4 तास लागले आपल्याला. इथे आम्ही बघा म्हणजे जे आहे घरी ते खायला घेतलेलं पटकन. जेवणार तर आहे पण एवढी खूप भूक लागली आम्हाला. किलोमीटर आमचं डिस्टन्स आहे 18 ते 20 किलोमीटर घरातून सिंगल, आणि रिटर्न म्हणजे 40 किलोमीटर आहे. जायला 300 रुपये लागले, यायला 300 रुपये लागले. शॉपिंग कशी होती? मस्त, खूप शॉपिंग केली. आता कितीची शॉपिंग झाली, काय शॉपिंग झाली मला माहित नाही. आपण सर्व पे केत गेलो. खिशातून 1 रुपया पण गेला नाही माझा नोट. सगळं सर्व मोबाईल मधून गेले पैसे. हा, नाही तर बोला फ्री नाही, सर्व ऑनलाईन पेमेंट झालं. ते तुम्हाला तर बघायचं असेल आम्ही काय आणलं, त्यासोबत हवेतल्या कॅमेरामॅनला पण बघायचं असेल की काय आणलं. हवेतला कॅमेरामॅन हसतोय पाठी. आता पकडा. आज एवढ्या मार्केट मधून आहे ना, म्हणजे एवढ्या महिन्यामध्ये आज आम्ही असंच आलेलो आहे, न खाता न काही खाता, काहीच नाही खायला तिकडे. नाही होते ते म्हणजे शॉप्स होते काय दुकान कुठे होते. होते ते चना चटपटीवाला फक्त मी 2दा बघितला. ते गळ्यात घेऊन असे फिरत होते टोपळा, म्हणजे शेंगदाणे चणे. आता तुम्हाला शॉपिंग दाखवतोय बघा. एक बॅग नंबर 1 काढ तू पण काजल, जेवढे काढू ही शकतो. सगळी एकटीची शॉपिंग आहे. सर्व काजलची शॉपिंग आहे. हा. काजलला वर्षभर काय, मग वर्ष नाही बोलत तर 1 महिना तरी आता काय 1-2 महिना काय नको करायला काजलला. बापरे, कपाटात जागा नाही आता. आता दुसरा कपाट मागवायला लागणार वाटतं. आता झाले काय काय घेतलंय तर तुम्हाला पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. तसंच सर्वात आधी हे कोणीतरी मागवलं होतं, हे हवेतल्या कॅमेरामॅननी मागवलं होतं. आता आणि ह्याच्या शॉपिंगची उद्घाटन मंत्री हे टी शर्ट. ही एक ही टी शर्ट पहिली आणलेला आहे. शॉपिंग. हा, एक टी शर्ट आणलेला आहे हा, आणि त्याच्याबरोबरच हा सुद्धा टी शर्ट आणलेला आहे. हे 2 टी शर्ट्स आणलेले आहेत. एक काजल दाखवणार आहे. 2 टी शर्ट्स आणलेले आहेत. चांगले आहेत ना. आता कोणत्या हवेतला कॅमेरामॅन घेऊन टाकेल ह्याच्यातला कोणता पाहिजे तो. चला हे साईडला. दोन्ही लागले तर दोन्ही. पॅकिंगचा मम्मीला मटेरियल देतोय. आणि हे घे पिशवीत ठेवा आपापल्या. दुसरं दाखवूया आपण काय निघतंय ते बघूया. आता काय काय निघतं ते बघा. हे पण 2 चड्ड्या घेतलेल्या आम्ही. एक दाखवू. ठीक आहे. हे पण आता पटापट इथे भरून हे टाकायचं. शॉर्ट्स आहेत रात्री शॉर्ट. घालायला. ठीक आहे. आणि ते एक खोलून दाखव, तू एक खोलून दाखव. नाही, ते म्हणजे एकच आहे. एकच आहे. मी काय आहे हा बाई. टॉप आहे वरचा आणि ते हे दाखवले. आता मला काय समजत नाही कोणता कितीला घेतलेला आहे. हे आता पटापट तुम्हाला दाखवूया, कारण तुम्ही बघितलं असाल तरी दाखवूया. हे काय, हे आणि हे सेम आहे ना. हे 2 सेम पॅन्ट आहे आहे आणि टॉप आहे. आणि हे एक आहे. ताई अंदाजे लावू शकते कितीची शॉपिंग झाली आहे ही. हवेतला कॅमेरामॅन अंदाजा लावू शकतो कितीचा शॉपिंग झालेला आहे. हे बघा, आम्ही स्वतः नाही मोजले ना. आम्हीच मोजले नाही. नंतर मग बँक वाले मेसेज करतील, हा तुमचा बॅलन्स संपलेला आहे. काहीतरी. हे काय, हे सर्व ते आपण टॉप आहे आणि चांगले म्हणजे तिला आवडले. पॅन्ट आहे. पण तुम्हाला एक सांगतो, कुठेतरी एक गोष्टी आम्ही घेतली बघा. ही ना, हा टॉप घेतला ना, हा याला ड्रेस म्हणतात का टॉप म्हणतात, काय म्हणतात वन त्याला? पीस. 1 पीस ना. हा नाही, हा बघा. हा हा पण छान आहे ना. 1 पीस घेतलेला आहे. हा ते कुठे 650चं 600 आणि आपल्याला 650ला दिलं बघा. हा आम्ही एका कुठेतरी घेतलं, एकच आहे ना. हा मला 750ला दिला. ठीक आहे, तसं चांगला आहे. हा 750ला दिला बघा. हा पूर्ण मोठा मस्त आहे. आहे. असं वाटतं 1000-1500 असेल. 1000-1500. पण हाच ड्रेस पुढे गेलो अजून पुढे 600 तर तो 600ला बोलला आम्हाला. म्हणजे असा पोपट झालेला आहे आमचा. तुमचा नको व्हायला म्हणून आम्ही सांगतोय की पहिला मार्केट फिरा. प्रोडक्ट आवडला तर घेऊ पण नका, मी तुम्हाला सांगतो. कारण की रेट डिस्कस करा, रेट, आणि बघून ठेवा कुठे शॉप पण होतोय. रेट कमी करत नाही. म्हणे हा कसा डायरेक्ट बोलला मग 700. एकच. हा तरी पण तुम्ही बघा. आणि पॅटर्न्स ना असे सेम भरपूर जणांकडे आहे, तर हा. म्हणून बार्गेनिंग करा.
आणि विचारा सर्वीकडे कितीला काय आहे. पण माझा मी जेवढा ऑब्झर्व केला मी तुम्हाला सांगतो, हे काढला तुम्ही ना असं 50 रुपयाला पण फसायला नको तुम्ही, बरोबर ना. बरोबर. हाच पुढे 600, आता ते परत त्याला 750 द्यायला चांगलं वाटत नव्हतं आम्हाला, म्हणून आम्ही काय बोललो नाही. तुम्ही मार्केटला फिरा, लिंकिंग रोड, हिल रोड आम्ही दोन्ही गेलो. एक एक ड्रेस ना म्हणजे सेम सेम सर्वांकडे आहेत. तुम्ही जावा, फिरा, रेट काढा आणि नंतर कोण रेट मध्ये कमी देतं तिकडनं घ्या. हे मस्तच आहे. आणि प्राइस जे काय ते तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवेलच. कसं वाटतंय? मस्त आहे ना. आता काजल नेहमी तुम्हाला दर व्हिडिओ मध्ये तुम्हाला नवीन कपड्यामध्ये दिसणार आहे. हे घालणार आहे काजल आता, उद्या कधी घालणार आहे? हे असं वाटतं ते काय आहे? लहान, मला वाटलं लहान मुलांचे ड्रेसेस आहेत काय? टॉपच आहे भाई जीन्स लहान मुलांचा ड्रेस हे बालीचा बालीसाठी. आणि इथे काय आणलेलं आहे हे आम्हालाच माहित नाही. आपण कसं कसं किती किती घेत गेलो ना, आवडत गेलं ते. आज बोललो आज काजलचा दिवस आहे, काजलच्या बर्थडेचा गिफ्ट सर्व आज घेतलेलं आहे आम्ही इकडे, है ना. हे बघा, वा वा वा. इकडे माझ्यावर नाही, ह्याच्यावर बघा. दिल बसलेली आहे बघा अंगावर. दिल पण बघा कशी बसलेली आहे आमची. जरा कॅमेरामॅन, हवेतला कॅमेरामॅन, कॅमेरा जरा जवळ द्या. दिल बघा कशी झोपलेली आहे. दिलो, चला. शॉपिंग एकदम छान होती. आणि हे सँडल, हे काय आहे हे सँडल नाही दाखवले तो. दाखवायचे. हे सँडल बघा, हवेतल्या कॅमेरामॅनला आवडतात का बघा. काजलला घेतलेले, कितीला घेतले काजल हे? 250. फक्त नाही 300. फक्त 250 का 300? कन्फ्युजन आहे. 300. तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल कितीला आहे. 300. हे बघा कसे आहेत, मस्त आहे ना. आवडले? हवेतल्या कॅमेरामॅनला पण आवडलेले आहेत. तुम्हाला झाले तर तुम्ही घालू शकता. हे आम्ही दुसरे आणू परत. तुम्ही येऊ नाही शकत म्हणून तुमच्यासाठी तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घाला. हवेतल्या कॅमेरामॅनला, हा, हवेतल्या कॅमेरामॅनला ह्याच्यातलं जे आवडतं ते तुम्ही घेऊ शकता. आम्ही दुसरे आणू मग. हे झालेलं आहे. बाप रे, काय किती किती काय काय आणलेलं आहे इथे. हे काय आणलेलं आहे? टॉप आहे जीन्स. मला खरं हे कोणी दाखवलं असेल, मला लहान मुलांचे वाटले असते सर्व. एक छोट्या मुलांचेच वाटतात. पण सर्व चॉईस बीस मम्मीने केलेली आहे, काजलने केलेली आहे. 2 असं नाही तर तसं, कसं पण घाला, हा पण घाला. आणि हे काय आहे? टॉप आहे. बापरे, खरं लहान मुलांची वस्तू वाटत. क्रॉप टॉप असतो. हे बघा, आता लास्ट राहिलेलं काय पूर्ण मार्केटच आतला. मम्मी समजलं ना घेताना हे. त्यांना नाही समजलं. आम्ही बरोबर 5 वाजता ती शॉपिंग केली, ती 6:30 पर्यंत आली. तिकडे अर्धा तास, म्हणजे आम्हाला लिटरली समजलं नाही. आणि कॅश नसते ना हातात, गुगल वरून जातात ना असे पेमेंट जातात ना ऑनलाईन, तेव्हा समजत नाही. 5,000 क्रॉस झाले वाटतं ह्याच्यात. माहिती नाही. आता तू बघा आता मोबाईलवर आणि बघू लास्टला शकतो. 2,500 होता तर लास्टला 4 ड्रेस घेतले. हा. 1,000 3 वेळा दिले मी. मी काय बोलली होती, 5 पर्यंत करायची. आय गेस 5 आणि 10च्या मध्ये 5च्या शॉपिंग पुढे. झालेली हा आहे. नाही 5 आणि 10च्या मध्ये. मध्ये म्हणजे 5च्या पुढे. लास्टला 2,500. 1,000चे ट्रान्झॅक्शन मी 3 केले, 700चे ट्रान्झॅक्शन मी 2 केले. 3 7 7 24 24 4 7,500 क्रॉस झालेत. हा ना? तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही बघितलं मी तसं स्क्रीनवरती टोम नंबर दिलंच. टिंग वाजता ना नंबर, कधी हे उघडलं तर हा top मस्त आहे टिंग. ना? हा top मस्त पण छान आहे. आता असं झालं ना की हा हवा? आम्हाला काजलला, हा अरे, मम्मी, हवा पण ते. हा. आता आम्हाला कसं काजलला किंवा जसे ड्रेसेस हवे होते ना तसे सर्व सापडले, तसे सर्व मिळाले. म्हणजे आता ती कमीत कमी किती महिने चालतील रे सर्व? 3-4 महिने. म्हणजे 3 महिन्यानंतर परत 4 असा महिने चालतील. अकाउंट रिफ्रेश करायला लागेल वाटतं. असं काय नाही, चालते ते वापरू शकतो. आणि आम्हाला काजल बोलली नव्हती, मीच घेऊन गेलो आणि मम्मीच घेऊन गेली. मम्मी आणि हवेतले कॅमेरामॅन ऑनलाईन मागवत होते. हो. तर मी काय बोललो, मी पण कधी लिंकिंग रोड बघितला नाही, तर मम्मीने पण कधी बघितला नाही. आणि काजलला पण घ्यायचं होतं कारण ती तिकडनं शॉपिंग करायची पहिली. तर मी बोललो चला तिकडे जाऊया. फक्त एक्स्ट्रा काय केले, ट्रॅव्हलिंग केले 300 बस. पण तेवढी मजा पण आली ना. मस्त चालेल. जरा फिरायला पण झालं. तर आजची शॉपिंग कशी होती खूप ते पण दिवसांनी आम्हाला आम्ही आज कमेंटमध्ये फिरलो. सांगा. बाय. आणि नवीन जागा एक्सप्लोर केली. हा, माझा एक्सपिरियन्स असंच होतं की लिंकिंग रोड, हिल रोडला कधी गेलात, त्यांच्याकडे सेम कपडे सर्वांकडे आहेत. म्हणजे हा जर कपडा इकडे आहे Same तर pattern. पुढे पण आहे. तर 50-100 म्हणजे एवढा फरक नसतो, पण 50-100चा फरक असतो. म्हणजे हा जर 750 म्हणतो तर तिकडे 600ला आहे. कुठे कुठे आता हे 200ला तर 200ला पण आहे. म्हणजे सेम पण सांगतात पण डिफरन्स पण आहे. तुम्ही सर्वीकडे बघा. आणि फिरून bargaining करा, फिरून पूर्ण फिरून पाय पण market मध्ये. दुखतात. हा, त्यांना सांगा की ये साइड में रखो. हा, त्यांना आवडला ना तुम्हाला, प्राइस बघून घ्या, साइड में रखो म्हणायचं. आणि आणि मग लिंकिंग रोडला जर जातायत ना तर बाजूलाच हिल रोड सुद्धा आहे. डिफरन्स फक्त 5 मिनिटाचा आहे. 5 मिनिटं फक्त हिला रिक्षातून वाटले. ते ऍक्च्युली होत आहे 1 किलोमीटर. हा, रिक्षाने 5 रिक्षाने 20 रुपये जातो माणूस. हा.
तर हिल रोडला पण नक्की जा, कारण की तिथे पण ऑप्शन्स आहेत शॉपिंगचे. आम्ही हिल रोड वरून ते ड्रेसेस घेतले लास्टला. चला इकडे शॉपिंग झालेली आहे. होणार ना. आता दर रेसिपीला दर व्हिडिओ मध्ये काजल तुम्हाला एक ड्रेस मध्ये दिसणार आहे. हा, बरोबर. शॉपिंग कशी वाटली ते पण सांगा. तुला कसं वाटलं मम्मी? मला मस्त वाटला, खूप दिवसांनी आज फिरली ना. मम्मीला मस्त वाटतं. गाडी असेल ना, गाडीतून गेला, गाडीतून आला की मस्तच वाटतं. हे जेव्हा हातातून लोंबत जेव्हा ट्रेन मध्ये न्यायला लागतं ना, तेव्हा ते भारी पडतं. हा, तर मी हातात नाही पकडत, कधीच नाही माझ्या हातामध्ये काय आणि असतं. माझ्या पण हातात कमीच असतं, कारण मग मी ब्लॉग नाही बनवू शकत. हे घेणारी माणसं काकेला धोका लावतात. चला असा कॅमेरा नाही ब्लॉगिंग करत तेव्हा तर मी माझ्या हातात घेतो सर्व. हा. तर आम्हाला तर चांगलं वाटलं. तुम्हाला कसं वाटलं मस्त आम्हाला वाटलं. कमेंट मध्ये सांगा. छान होतं माझा एक्सपिरियन्स. पण आज काय खाल्लं नाही आम्ही. भूक आता लागली. घरी जेवण रेडी आहे घरी. आपलं जेवण आता आम्ही वेगळंच काय आहे. खाणार आहे माहिती काय? राईस आणि चिकन मिक्स करून बिर्याणी करून खाणार आहे मस्त पैकी. आणि लय भूक लागली. आता बाय बाय. व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओला शेअर करत जा. बाय.